न्यूज यानंतर आपल्यापर्यंत येते ती पाहूया। मुंबई महानगरपालिकेमध्ये 300 कोटींचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप आता केला गेलेला आहे आणि रस्ते व्यवहारात घोटाळा केल्याचा आरोप भाजपचे नेते मिहिर कोटेचा यांनी केलेला आहे। कंत्राटाची चौकशी करण्याची मागणी देखील त्यांनी केलेली आहे। चौकशी जर झाली नाही तर न्यायालयात जाणार असल्याचा इशारा सुद्धा मिहिर कोटेचा यांनी आता दिलेला आहे। अतिशय गंभीर स्वरूपाचा हा आरोप आहे। मुंबई महानगरपालिकेत 300 कोटींचा गैरव्यवहार झालाय, रस्ते व्यवहारात घोटाळा झालाय असा आरोप भाजपचे नेते मिहिर कोटेचा यांनी केलेला आहे। आपल्यासोबत आहेत भाजप आमदार मिहिर कोटेचा, त्यांच्या हातामध्ये पत्रक देखील आहे। सर काय सांगाल, तुमचा काय नेमका आरोप आहे? 2018 बोरीवलीचा कोरा केंद्र परिसरात फ्लायओव्हर ब्रिज बांधण्याची 129 कोटी रुपयांचा कॉन्ट्रॅक्ट हे MEPL अँड स्पेको संयुक्त पदी यांनी घेतला होता आणि त्यांना देण्यात आला होता। 2 वर्षात हा काम संपवणं गरजेचं होतं, निविदामध्ये मेन्शन होतं। पॅन्डेमिकमुळे झालं नाही आणि त्यानंतर एक रिपोर्ट आली की इकडे आपण जर अतिरिक्त कामं वाढवली त्या ब्रिजमध्ये आणि कॉन्सेप्च्युलाइज करून त्याला डिझाईन चेंज करण्यात आली तर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आणखी आपल्याला सोडवता येणार। आता मुळात 129 कोटीचा कॉन्ट्रॅक्ट ट्राफिक कोंडी सोडवण्याचं कारण देऊन त्याचा 400% वाढ करणं, एकंदरीत 300 कोटी रुपये रकमाची वाढीव त्याच जेवी कंपनी MEPL आणि स्पेकोला त्यांनी काम दिलं। आता याचाच मुळात महानगरपालिकेचे आयुक्त यांचा सर्क्युलर आहे, परिपत्रक आहे की एखादी निविदा मध्ये आपण जे कॉन्ट्रॅक्ट देतो त्या कॉन्ट्रॅक्टामध्ये 15% व्हेरिएशन असेल, अर्थात 15%चा अतिरिक्त काम निघाला तर विना निविदा तुम्ही त्याच कॉन्ट्रॅक्टदारला देऊ शकता। तर ह्या पर्टिक्युलर केसमध्ये 400% वाढीव आहे, जे मुळात जो काम होता तो 129 कोटीचा आणि वाढीव काम 300 कोटीचा, एकंदरीत 429 कोटी रुपयाचं काम आता या ब्रिजवरती आपण पैसे खर्च करणार आहोत आणि याचात मोठा भ्रष्टाचार आहे। कारण विना निविदा आपण 300 कोटीचा कामच कसं देऊ शकतो? आणि म्हणून मी सहआयुक्त दक्षता विभाग यांना माझं पत्र दिलेलं आहे की आपण मला कळवावं की या कामात महानगरपालिका आयुक्तांनी जो परिपत्र काढला होता त्याचा उल्लंघन झालेला नाही का आणि काय आधारावरती आपण हे 300 कोटी रुपयाचं कामची वाढीव याला जो मान्यता देण्यात आली आणि विना निविदा त्याच कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आला। हे हेतू पुरस्पर कंत्राटामध्ये 400% वाढ आहे तरी निविदा काढण्यात आलेली नाही आहे, हे नेमकं करतंय कोण आणि याचा लाभ नेमका कोणाला मिळतोय? हे बघा, हे आता स्टँडर्ड मोडस ऑपरेंडी झालेली आहे की एकंदरीत ज्यावेळी त्यांना माहीत असतो को काम मोठा आहे, समजा 425-430 कोटीचं काम असेल तर जे मोठ्या कंपन्या आहेत तेही सर्व बिडिंगसाठी येतात आणि म्हणून त्यांना दूर ठेवण्यासाठी आधी त्यांनी 129 कोटी रुपयाचं काम काढलं आणि त्यानंतर 2 वर्षाने त्याच कामामध्ये 300 कोटी रुपयाची वाढ केली आणि याचात सत्ताधारी पक्ष यांच्या खिशात 100 कोटी रुपये घालण्याचा हा कारस्थान आहे। पुढची महत्त्वाची बातमी बघूया। कोरोनाच्या